सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। नमस्कार, माझे नाव सौ संजना संजय लाड। मी बापर्डे देवगड पंचायत समितीमधून बिनविरोध निवडून आल्याबद्दल मी सर्व मतदारसंघाचे मनापासून आभार मानते। तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब तसेच पडेल मंडळाचे अध्यक्ष श्री महेश उर्फ बंड्यानारकर यांनी मला देवगड पंचायत समिती पदावर बसण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते। तसेच भाजप सरकारच्या माध्यमातून जी काही विकास कामे येतील ती मी सर्वांना सोबत घेऊन पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करेन। माझा पती श्री संजय हनुमंत लाड हे गेली 10 वर्ष बापर्डे गावामध्ये सरपंच म्हणून कार्यरत असून त्यांनी अनेक कामे मार्गाला लावलेली आहे। त्यांनाही मी सोबत घेऊन जी काही कामे येतील ती भाजप कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मी निश्चितच मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन। धन्यवाद।